नमस्कार, ओके फूड्समध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे झणझणीत भरलं वांग। वांग मी कुकरमध्ये कसं करायचं हे दाखवणार आहे, म्हणजे ते शिजायला वेळ लागत नाही। चला तर पाहूयात काय काय साहित्य लागतंय ते। घेतलेले आहेत वांगी, 1 वाटी कांदा बारीक चिरून, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, त्यानं छान क्रंच येतो। लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीरीचं वाटण, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला। तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला आहे तो वापरला तरी चालेल। चवीपुरतं मीठ, फोडणीसाठी तेल आणि चिमूटभर हिंग। चला तर आपण वांगी कापून घेऊया। मी दाखवते कसं कापायचे। वांग्याचा देठ कापून घ्यायचा आहे। वांग्याच्या देठाजवळचा भाग थोडासा कापून घ्यायचा आहे। वांग्याला मधून 2 काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे असं कापल्याने आतमध्ये जर किडे वगैरे काही असले तर ते आपण पाहू शकतो। वांगी कापून झाली की पाण्यामध्ये ठेवून द्यायची, म्हणजे आतून ती काळी होत नाहीत। याच प्रकारे आपण सगळे वांगी कापून घेणार आहोत। आता आपल्याला वांग्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो बनवून घेऊया। त्याच्यासाठी मी कांदा घेतलाय, त्या कांद्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घेतलंय। त्याच्यामध्येच कांदा लसूण मसाला आणि हळदही घ्यायची आहे। याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय। हे सर्व हातानं छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते चमच्यानं मिक्स करता येणार नाही व्यवस्थित, म्हणून मी इथं हातानंच मिक्स करून घेतलेला आहे। आता आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे। मी दाखवते कसा भरायचा आहे ते। हे पहा, असा भरून घ्यायचा आहे मसाला। सगळ्या वांग्यांमध्ये असा मसाला भरून घेऊया। मसाला वांग्यामध्ये छान दाबून भरायचा आहे। चला तर मग आपण सुरू करूया। कुकर गरम करायला ठेवायचा आहे। कुकर गरम झालाय, तर त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालूया। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची। मोहरी छान तडतडू द्यायची आहे, जेणेकरून मोहरीचा कच्चेपणा निघून जाईल। मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे। आता हिंग घालायचा आहे आणि जी वांगी आपण मसाला भरून ठेवलेली आहे ती वांगी याच्यामध्ये घालायची आहे। हा मसाला घालायचा आहे।
मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं, याच्यामध्ये पाणी घालूया. एक ग्लास पाणी वापरायचं आपल्याला. परत एकदा हलवून घ्यायचंय. आता मीठ घालूया. आणि झाकण लावून मिडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढायच्यात आपल्याला. 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर थंड होईपर्यंत असाच ठेवून द्यायचा. आपला थंड झालेला आहे. आता आपण पाहूयात वांग शिजलंय का ते. वांग छान शिजलेलं आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता. आता आपण सर्व करणार आहोत आपलं झणझणीत भरलं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.